नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती आहे. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. तर कसे आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे आणि खुश राहा, मस्त राहा आणि कोकणच्या प्रीती याच्या लाईव्हला जॉईन होत राहा आणि कमेंट करत राहा. चला चला लवकर कमेंट करा मंडळी, वाट बघते मी तुमच्या लाईव्हला यायची. सो प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. हॅलो, वन लाईक. विजय दादा नमस्कार. सुनीता ताई नमस्कार. स्वागत आहे. लाईक नंबर 1 ताई. थँक्यू विजय दादा. सुनीता ताई म्हणतात फर्स्ट लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. अवधूत पाटील, हाय अवधूत दादा, कसा आहेस भावा तू? विजय दादा म्हणते श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. लंच झाला का ताई? नाही दादा. श्री स्वामी समर्थ. अवधूत दादा म्हणतात लाईक नंबर 3. थँक्यू अवधूत दादा. जेवलास का तू? विजय दादा जेवलात का? सुनीता ताई जेवलात का? अशोक दादा म्हणतात हाय हाय. अशोक दादा काय मेसेज की कमेंट केलेली? विराट कोहली इथं येतो त्यामुळे ती जिंकते CSK. हा. विजय दादा म्हणताय स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. म्हणायचं का? मला तेवढंच कडवं येतं, मी रोज तेवढंच म्हणणार. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तर सुनीता ताई, अवधूत दादा, विजय दादा, अशोक दादा येवा आमच्या कोकणात. कोकण मस्त असा आणि तुमचंच असा नक्की या. अवधूत दादा म्हणतोय नाही अवधूत नाही जेवलात का? सुनीता ताई म्हणतायत हो खरंच स्वर्गापेक्षा सुंदर कोकण असा. सुनीता ताई तुम्ही रवाकच या कोकणात आमच्या. विजय दादा म्हणतात नो प्रॉब्लेम, ते पण खूप स्वीट आहे गायला. येस, मला ते एवढंच येतं आणि तेवढंच आवडतं. चला चला लवकरात लवकर जॉईन व्हा सर्वांनी. पटापटा कमेंट करा. क्वेश्चन आपण स्टार्ट करणार आहोत. बघू कोणाला आन्सर येतं. आय कम एव्हरी हिअर टू कुडाळ, रत्नागिरी, चिपळूण, राजवाडी आणि फ्यू मोर प्लेस. वाव. सुनीता ताई म्हणतात नाही ताई झालं ताई जेवण. ओके. अवधूत म्हणते भावाचं लग्न झालं का? हो भावाचं लग्न झालं की कधीच झालं. डिसेंबरमध्ये येस, डिसेंबरमध्ये जाऊन पण आली. आता मी परत जाणार आहे मे महिन्याची सुट्टी स्पेंड करायला. येत आहे का कोणी मे महिन्यात माझ्यासोबत गावात? येऊजा तर नक्की आहे. ओके. प्रश्न घालू काय मंडळी? आधी सोपे घालू की कठीण घालू नक्की सांगा मला कमेंट करून. आपण कोकणला कुठे राहता? सिंधुदुर्ग. म्हणते क्वेश्चन. अरे घातलाच नाहीये भावा. अवधूत दादा म्हणते माऊ आली नाही का? माऊ माऊ कोण? मानसी की मनस्वी? चिन्मय म्हणतायत हाय चिन्मय. विजय दादा आय विल डेफिनेटली कम टू यू विजिट. येस येस दादा नक्कीच. आधी सोपे प्रश्न घ्यायचे की कठीण? चिन्मय सोपे प्रश्न घ्यायचे की कठीण नक्की सांगा. आपण आता पहिले सोपे प्रश्न घेऊया, नंतर हार्ड प्रश्न घेऊया. मानसी ओके. मानसी नाही आली भावा, आता येईल ती, काल आलेली. तर मी सगळ्यात सोपा प्रश्न घालते. सोप्या प्रश्न जो छोट्या मुलांना पण येईल. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पंकजा ताई तुम्ही इथं कसं? मी इथंच असते कोकणच्या प्रीतीयाच्या लाईव्हवर. अरे वा, चिन्मयने आन्सर दिला आहे. व्हेरी गुड चिन्मय. 1 पॉइंट. विजय दादा म्हणतात पिकॉक. हे भगवान. अवधूत दादा म्हणतोय वाघ. सुनीता ताई म्हणतायत मोर.
हेस ताई, राष्ट्रीय प्राणी कोणता? प्राणी प्राणी रेबेल म्हणताय शेकरू, सीसी म्हणते भोपळा. कसे रे ही पोरं, शी बाबा. पुढचा प्रश्न घेते. पोरांना काही येत नाही. त्याचं स्पष्टीकरण सांगते. वाघ का आहे ते. 1973 मध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू झाल्यापासून वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. सुनीता ताई, मोर झाला का? पुढचा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? मी ढगाचा आहे. सांगा सांगा, कमेंट करून सांगा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? अवधूत दादा म्हणतात मी दिला आहे पहिला. ओके, बघते जरा. अवधूत दादा, मला तिथं सेकंड नंबरला तुमची दिसते. तर पहिलं आन्सर कोणी दिलंय? सुनील गीते. सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कळसुबाई आन्सर दिलंय. अशोक दादा म्हणतात कळसुबाई. आकाश माळी म्हणतायत कानडा. हाय हाय कानडा. चिन्मय म्हणते कळसुबाई. रेबेल म्हणतायत कळसुबाई 1646. अवधूत दादा म्हणते कळसुबाई. CCBCH म्हणतायत कळसुबाई. कळशीत कळशी. हाय आकाश माळी. हाय. मला मतलब मुझे हिंदी कर्नाटक नहीं आती, हिंदी में बोल सकती हूँ. हाय डोनाल्ड ट्रम्प. किती दिवसांनी येईल? प्लीज लाईक करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. CCCBVCH. आकाश दादा, डोनाल्ड, सुनील दादा प्लीज. मी समीक्षा बोलते. आता मला समीक्षा नाही माहिती. कोण समीक्षा? प्लीज सगळ्यांनी लाईक करा, पटकन लाईक करा. रेबेल प्लीज लाईक कर भावा. चिन्मय, आकाश दादा, अशोक दादा प्लीज सगळ्यांनी लाईक करा यार. वाव, व्हेरी गुड. सांगावं लागतं तुम्हाला रोज. नितीन साठे म्हणतायत मराठी भाषा. येस, मराठी काय ते भाषा. म्हशा लिहिलंय, म्हशा. नितीन दादा नमस्कार, स्वागत आहे. नेक्स्ट क्वेश्चन. रमन दादा म्हणतात कोकण कन्या. नमस्कार नमस्कार. चला लक्ष द्या. येस, लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे. सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? सोहमची बहीण समीक्षा. आता हा सोहम कोण? सोहम कोण तुम्हाला माहिती आहे का? सोहम कोण आहे? मला प्रीतिया नाही माहीत. प्रशांत दादा, प्रीतिया नाही माहीत तुम्हाला, परू माहिती आहे. हेलिम गँड म्हणतायत. डिझेल, गॅस, सोलर, सिमिलन, फ्युजन. काय आन्सर आहे? नाही, प्रश्न कळला. सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? ऑप्शन सांगते आता. सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? ए, केंद्रीय विखंडन. बी, केंद्रीय संमिलन. सी, कोळसा जळणे. डी, गुरुत्वाकर्षण. ABCD मध्ये आन्सर द्या. ए मध्ये, बी मध्ये आन्सर द्या. अशोक दादा म्हणतायत ए. सांगा सांगा. परू कोकणची असूला. हो, आणि मी पण कोकणची असूला. चिन्मय म्हणतोय बी. अजून कोणाला येतोय का आन्सर? प्लीज कमेंट करून सांगा. येते आन्सर तुम्हाला? सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? केंद्रीय विखंडन. ए. बी, केंद्रीय संमिलन. सी, कोळसा जळणे. डी, गुरुत्वाकर्षण. अवधूत दादा म्हणतात बी. तर बरोबर आहे चिन्मय बाबा. चिन्मयने आन्सर बरोबर दिलंय. 1 पॉइंट. अवधूत दादा तुम्ही बरोबर दिलं. नितीन दादा माशा अँड बेअर कार्टून, त्यामधील माशा कॅरेक्टर सारखी आहात आपण. ओ माय गॉड. हा, बाय गॉड. रेबेल म्हणते अनुसंयलन. नाही भावा. हॅलो गुलाबी केला, स्वागत आहे. ए ऑप्शन नाही, चुकलंय. राहुल दादा म्हणते न्यूक्लिअर फ्युजन.
केंद्रीय सम्मिलन आन्सर येतो. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? न्यूक्लिअर फ्युजन म्हणतात का? गुरुनाथ दादा हाय ताई, मी आलो. जय गुरुबा काका, जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा हो मॅडम, तसेच दिसत तुम्ही. हा काय माहिती. पुढचा प्रश्न, याचं स्पष्टीकरण सांगते. हायड्रोजन अणूंचे हेलियम मध्ये रूपांतर होताना प्रचंड ऊर्जा उत्सर्जित होते, याला सम्मिलन असे म्हणतात. ओके, पुढचा प्रश्न घालूया आपण. राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पटकन कमेंट करा, बघू कोणाला कोणाला येते. आणि लाईक वाढवा मंडळी, लाईक वाढवा प्लीज, लाईक वाढवा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. क्रेझी कार्टून ताई म्हणतायत, क्रेझी कार्टून मध्ये 6 वर्ष. कोणी आन्सर पहिला दिलंय? क्रेझी रेबेल दादाने पहिला आन्सर दिलाय. व्हेरी गुड रेबेल दादा. व्हेरी गुड, 1 पॉइंट. अशोक दादा म्हणतात 6, अवधूत दादा म्हणतात 5, गुरुनाथ दादा म्हणतात 6, चिन्मय म्हणतो नाही माहीत, गुलाबी केला अनलिमिटेड. पुढचा प्रश्न, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? हे सगळ्यांना माहीतच असेल, शाळेत शिकलाच असाल. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? कमेंट करा पटकन. अशोक दादांनी आन्सर दिलाय H2O. गुलाबी केलं राज्यसभा अनलिमिटेड असते. रेबेल म्हणतात H2O, चिन्मय म्हणतात H2O. सगळ्यांनी आन्सर बरोबर दिले. राहुल दादा पण H2O सांगतात. व्हेरी गुड राहुल दादा. अवधूत दादा पण व्हेरी गुड. गुरुनाथ दादा व्हेरी गुड. तर पहिला आन्सर जर दिलंय ते अशोक दादा. व्हेरी गुड अशोक दादा, 1 पॉइंट. मस्त आन्सर देते. सदस्यांचा कार्यकाळ वेगळा आणि राज्यसभेचा कार्यकाळ वेगळा. हो का? कायमस्वरूपी असतो का? आन्सर कसं आहे तर सांगू. राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तो कायमस्वरूपी असतो, पण त्यातील प्रत्येक सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? 6 वर्षाचा. बरोबर की नाही? असं आन्सर येणार आहे. राज्यसभा स्थायी असते. ओके. किशोर दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रिव्हियस क्वेश्चन परत सांगा. ओके. राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? त्याचा आन्सर येणार आहे कायमस्वरूपी. जर असं विचारलं ना की राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो, तर ते 6 वर्षाचं येणार आहे. पुढचा प्रश्न घालते मी. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? हा प्रश्न होता. त्याच्यानंतर पुढचा, लोहित रक्तपेशींचे म्हणजे RBC, लोहित रक्तपेशींचे आयुष्य साधारणतः किती दिवस असते? कोणाला येते का आन्सर? पटकन आली मी. कोणी आन्सर दिलंय?
पहिलं जे आन्सर दिलं आहे अशोक दादांनी आन्सर दिला आहे 120. अवधूत दादा म्हणताय 16. क्रेझी म्हणते 120 किंवा 127. गुरुदादा म्हणते 6. चिन्मय म्हणतो नाही माहीत. चिन्मय म्हणतो हाय 120. रेबेल म्हणतो 120. वर्षाताई म्हणते भाऊजींनी हो हो बरोबर. हो वर्षा हो हो हो. चिन्मय म्हणते मॅडम प्रत्येक प्रश्न झाला की ऑप्शन पण द्या प्लीज. ओके ऑप्शन पण पाहिजे. ओके तर इथं अशोक दादांनी आन्सर बरोबर दिलं आहे पहिलं. व्हेरी गुड अशोक दादा. तर आता मी ऑप्शन पण देते. तांबड्या पेशी रक्तपेशी याचं स्पष्टीकरण सांगते. तांबड्या रक्तपेशी साधारणपणे 4 महिने किंवा 120 दिवस जिवंत राहतात. ओके हॅलो कशा आहात सागर पाटील म्हणतायत. मस्त आहे मी भावा. तू कसं आहेस. स्वागत आहे तुझं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे सागर दादा ऐक जरा. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते. ए डॉक्टर B.R. आंबेडकर. बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ABCD मध्येच आन्सर द्यायची आहे. सी पंडित नेहरू. डी सरदार वल्लभ पटेल. बरोबर आहे अशोक दादा. मी ABCD मध्येच आन्सर द्या म्हणून सांगितलेलं. मग म्हणणार काय काय म्हणतात मी डॉक्टर लावलेलं, मग मी असं लावलेलं, मी तसं लावलेलं. सो ABCD मध्ये नेक्स्ट आन्सर द्या. ओके तर इथं अशोक दादांनी आन्सर दिले ऑप्शन बी म्हणून. मी ते ग्राह्य धरते अशोक दादा. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घेऊया आपण. सागर दादा म्हणते राजेंद्र प्रसाद. येस. वर्षाताई म्हणते थँक्यू वर्षाताई. तुम्ही खूप मोठा तुमचा वाटा आहे माझ्या आयुष्यात. गुलाबी केला म्हणतायत नॉट अ फेअर. मी ABCD मध्ये सांगितलं ना मग कसं का लिहून टाकलात तुम्ही. पुढचा प्रश्न. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हटले जाते. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हटले जाते. ए शुक्र. बी शनी. सी मंगळ. डी गुरु. तर इथं आन्सर जे दिलं आहे करेक्ट आन्सर ते अशोक दादा आहेत. क्रेझी कार्टून म्हणतायत बुध. ओके गुलाबी म्हणते प्रिव्हियस क्वेश्चन फुल आन्सर. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं 1950 मध्ये प्रजासत्ताक भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. आणि त्यानंतर म्हणतायत अशोकदादा सी म्हणतायत. चिन्मय गुरु म्हणतोय. हाय गिरकर प्रतीक म्हणतोय मंगल. रेबेल दादा म्हणतोय मंगल. चिन्मय म्हणतोय डी म्हणजेच गुरु म्हणतोय आणि चिन्मय म्हणतोय सी. हे दोन दोन ऑप्शन. गुलाबी केला म्हणते सी. तर इथं आन्सर आहे अशोक दादांनी दिलंय. व्हेरी गुड अशोक दादा. पुढचा प्रश्न घेऊया. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. फक्त 8 लाईक झाले. सांगावं लागतंय की लाईक करा लाईक करा लाईक करा. हे काय सांगावं लागतं यार. गुलाबी केला. चिन्मय रेबेल प्लीज लाईक करा. प्रतीक प्लीज लाईक कर चॅनलला प्लीज. ज्यांनी नवीन आले त्यांनी प्लीज. सागर दादा प्लीज लाईक करा चॅनलला. सगळ्यांनी लाईक करा यार. अंकिता शिंदे प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा मंडळी. अजिबात लाईक करत नाही आहेत तुम्ही. फक्त प्रश्नांची उत्तरं देता पण लाईक मात्र करत नाही. लाईक डन म्हणतात. गुलाबी केला. थँक्यू गुलाबी केला. मी केला आहे ऑलरेडी. चिन्मय दादा तर नेहमी करतो. प्लीज बाकी कोणी जर केलं नसेल तर प्लीज करा. पुढचा प्रश्न घालूया आणि याचं एक्सप्लेनेशन सांगते. मंगळाच्या पृष्ठभागावर लोह मला शब्दच येत नाहीये. ऑक्साईडचे प्रमाण जास्त असल्याने तो लाल रंगाचा दिसतो.
हाय अश्विनी ताई, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. क्रेझी कार्टून मध्ये लोकांच्या काळजावर दगड दगड ठेवून मी लाईक करत आहे. जाताना मी ते उचलून जाते. ओके, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? ए पुणे, बी मुंबई. एबीसीडी मध्ये आन्सर द्यायचा आहे. सी नागपूर, डी संभाजीनगर. अश्विनी ताई म्हणते काय करती? लाईव्ह चालू आहे. अश्विनी ताई जेवलात का? हाय तुषार दादा, हाय, स्वागत आहे ताई. प्रश्न विचारू का? हे माझं सगळं झालं ना तुषार दादा, की आपण लास्टला मी सगळ्यांना 10-20 मिनिटं देते, ज्यामध्ये सगळेजण प्रश्न विचारतात, तेव्हा तू विचार, नक्की विचार. ओके, तेव्हा मी सगळ्यांसाठी थोडा वेळ देते, कारण त्यांना त्यांचे पण काहीतरी प्रश्न असतील ज्याच्यामुळे आपण शिकतो. सो तेव्हा तू नक्की विचार तुषार दादा. हाय सेनोरो. कसं आहे? आणि प्लीज तुषार दादा प्लीज चॅनलला लाईक कर. क्रेझी कार्टून म्हणतात मुंबई. अशोक दादा म्हणतात बी. गुलाबी केला म्हणतात बी. रेबेल म्हणते बी. सेनेरो म्हणतात ए. गिरकर म्हणतात ई. ए. चिन्मय म्हणतो ए. अश्विनीताई म्हणते हो जेवण केलं आहे. ओके अश्विनीताई, काय होतं स्पेशल? प्रियाक म्हणतायत हाय नौकरी. हाय. शिवांगी म्हणताय हाय. हाय शिवांगी. अश्विनीताई म्हणते तू मी केलं का जेवण? नाही ताई. तर इथं आन्सर कोणालाच येत नाही. आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी माहिती नाही कोणाला? नाही माहिती का? माझं मी कोकण आहे, कोकणातली आहे शिवांगी. तर इथं सुशांत राऊत यांनी आन्सर बरोबर दिलं आहे. व्हेरी गुड सुशांत दादा. कुठून आहात तुम्ही? 1 पॉइंट. गुलाबी म्हणतात व्हॉइस बंद केलेला. तुम्ही राजधानी विचारली होती. येस, राजधानीच विचारली मी. महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. क्रेझी कार्टून मध्ये राजधानी विचारला तुम्ही. येस, सुशांत दादा मध्ये नागपूर. मग मी तुम्हाला काय ऐकायला आलं? सागर दादा म्हणते हाय. रेबेल हसतोय. अशोक दादा म्हणते मी त्याचं उत्तर दिलं आहे. अशोक दादा म्हणतात. अश्विनी ताई म्हणतात हाय अश्विनी. शिवांगी म्हणते हाय अश्विनी. सुशांत दादा म्हणते पनवेल. ओके, पनवेल वरून आहात का? स्वागत आहे खूप खूप. नक्की चॅनलला जॉईन व्हा. 1:15 वाजता आपला हा प्रश्न उत्तराचा खेळ सुरू होतो आणि संध्याकाळी 7:15 वाजता. कोकणामध्ये आंबे केव्हा येतात? आंबे कोकणामध्ये तर कधीच येऊक लागले होत, पण आमच्या नशिबात नाही. सुशांत दादा म्हणतात पनवेल. चिन्मय म्हणते मॅडम तुम्ही राजधानी म्हणाला होता, उपराजधानी हा शब्द बोललात नाही. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे का? उपराजधानी मुंबई आहे का? राजधानी आणि उपराजधानी मध्ये फरक आहे. उपराजधानी नाहीच आहे, राजधानीच आहे. मॅडम तुम्ही कोणत्या गावचे आहात? मी कोकणातली. अशोक दादा राजधानी उपराजधानी वेगळे असतात. मग मला सांगा महाराष्ट्राची राजधानी कोण आणि उपराजधानी कोण? सांगा. मी उपराजधानी बोललेली. मी काय बोललेली? उपराजधानी बोललेली ना. मग मुंबई ही राजधानी आहे आणि उपराजधानी नागपूर आहे. मग तुम्ही आन्सर चुकीची देता. मी उपराजधानी सांगितलेली, राजधानी नाही सांगितलेली.
गिरिजा, नमस्कार गिरिजा ताई. येस, नवी मुंबई ही राजधानी आहे. चिन्मय बोलतोय. रामराव मिवणीबाई. हाय शिवाजी शिंदे. मी मिवणीबाई. थँक्यू. प्लीज लाईक करा जिजू, लाईक करा चॅनलला. मिवणीबाई, आमचे साडू काय काम करतात? ते फौजी आहेत. मी आर्मी वाईफ आहे. सुशांत दादा म्हणतायत नेक्स्ट विचारा. प्रियाताई म्हणते माझी कमेंट वाचत नाही. कुठे गेली तुमची कमेंट प्रियाताई? कोकणात कुठे राहते तू ताई? प्रियाताई, मी तुम्हालाच म्हटलं की मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुषार दादा, मी जळगावचा आहे ताई. तुषार दादा जळगावचा आहे का? गरमी आहे जळगावला. आता मग अशी विचारलात की जिजू काय करतात किंवा आमचे साडू काय करतात, तेव्हा मग लग्न झाल्याशिवाय मी सांगितलं हे बघा, मी टीचर, मी आलो. एम राहुल, आलास का? व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन करा. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे जन्मस्थळ कोठे आहे? गौतम बुद्धांचे जन्मस्थळ कोठे आहे? ऑप्शन ए सारनाथ, बी लुंबिनी, सी बोधगया, डी कुशीनगर. तर अशोक दादा म्हणतात बी. क्रेझी म्हणते लुंबिनी. येस. अभिदादा हाय म्हणतोय. हाय अभिदादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. गुलाबी केला म्हणतात बी. अश्विनीताई म्हणते आज आमच्यात आंब्याचा रस स्पेशल होता. वा वा अश्विनीताई, लय लकी आहात तुम्ही, आंबे खाताय. एम राहुल म्हणतोय बी. चिन्मय म्हणतोय मॅडम तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा, जे प्रश्न विचारतात ते. म्हणजे मॅडम तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा, जे प्रश्न विचारतात ते. ओके. आता मी काय दाखवू? कुणाल केसी म्हणताय लुबी. हे बघा माझी आयडेंटिटी हेच आहे. ते दिसतच नाही वाटतं. मोठं अगदी घालायला पाहिजे असं मोठं, जे कोळी लोक घालतात ना, आगरी लोक, त्यांच्यासारखं. पण माझ्याकडे सोनं नाहीये ना. अश्विनी ताई म्हणतात बी. कुणाल म्हणतात लुंबिनी, नेपाळ. हाय कुणाल दादा, स्वागत आहे. जय महाराष्ट्र. रेबेल म्हणते लिंबोनी. अभि म्हणते मॅडम माझं पण चॅनल आहे का? हो. काय कॉन्टेंट आहे तुमचा? सुशांत दादा म्हणते लुंबिनी. सुशांत दादा म्हणते नेपाळ. निखिल नाव आहे माझं. हाय निखिल, हाव आर यू? चिन्मय म्हणते मंगळसूत्र. ओ ओके, मला वाटलं काय ते पॅन कार्ड वगैरे दाखवायला सांगतो की काय. तर इथं जे पहिलं आन्सर दिलं आहे ते आहे अशोक दादा. व्हेरी गुड अशोक दादा. अशोक दादा आघाडीवर आहेत बरं का मंडळी. पुढचं मिथेन वायूला कोणत्या नावाने ओळखले जाते? मिथेन वायूला कोणत्या नावाने ओळखले जाते? ए लाफिंग गॅस, बी मार्श गॅस, सी टियर गॅस आणि डी ऑक्सिजन. प्लीज कमेंट करा पटकन. मी ऑप्शन दिले तेच एबीसीडी मध्ये आन्सर द्या. अशोक दादा म्हणतात बी. चिन्मय म्हणतोय बी. गुलाबी केला म्हणते सी. रेबेल म्हणतोय बी. हर्षल कुठे गेलं? हरेश दादा म्हणतात बी. अश्विनी ताई म्हणतात बी. डॉक्टर श्रद्धा म्हणते बॅन्नस नॉनचेस. श्रद्धाताई कसा असेल गो? बरं आहे मा? क्रेझी कार्टून म्हणते मार्श गॅस. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आमचा श्रद्धाताई इलेला असा, सगळ्यांनी स्वागत करा. तर इथं पहिलं कमेंट केली आहे अशोक दादानी. व्हेरी गुड अशोक दादा. चिन्मय तू एबीसीडी मध्ये करत जा भावा. किशोर गोले हाय. हाय नमस्कार दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. किशोर दादा, हरेश दादा कुठून आहात तुम्ही? आणि किशोर दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. जेवण केलं का तुम्ही? नाही दादा, जेवण करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? ए सरपंच, बी ग्रामसेवक,
सी तहसीलदार, डी तलाठी. सांगा पटकन. आली मी. कमेंट करा. किशोर दादा, थँक्यू सो मच सपोर्टिंग कमेंट्स. अश्विनी ताई म्हणतात हाय. तर इथं पहिला आन्सर जो कोणी दिला आहे अशोक दादानी. बघते हा मी कोणी आन्सर दिला इथं पहिलं. गुलाबी केला यांनी आन्सर बरोबर दिला आहे. तुमचं नाव लिहितानाच पेन बंद पडलं. अश्विनी ताई म्हणतात ए. रेबेल म्हणतोय ग्रामसेवक. क्रेझी म्हणतात ग्राम विकास अधिकारी. चिन्मय म्हणतोय ए. किशोर दादा म्हणते तुम्ही कुठून बोलत आहे तुम्ही? मी कोकणातली दादा. हरेश दादा म्हणते ग्रामसेवक. सुशांत दादा म्हणते तुमचं आन्सरच नाही आलंय. अश्विनी ताई म्हणतात हाय. एमराऊल मध्ये परत श्रेया गैरहजर आहे का टीचर? हो, श्रेया 4-5 दिवस गैरहजर राहिली. लाईक झाले 18. थँक्यू सो मच. गॉडफादर स्वागत आहे तुमचं. काय करताय? चिन्मय म्हणतोय जातो जेवायला. बाय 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 चिन्मय. सुशांत दादा म्हणतात माझं बघा नाही मला तुम्हाला इथं आन्सर दिसलं. हाय नकुल. हाय ताई, कशी आहोत? मस्त आहे. अशोक दादा म्हणते वरती बघा मी दिलं आहे. ए आन्सर नाही आहे दादा. आन्सर येतोय ग्रामसेवक. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव आणि प्रशासकीय कामकाज पाहणारा सरकारी अधिकारी असतो. समजलं का? प्रशासकीय म्हणजे काय? सरकारी प्रमुख कोण असतो? तो ग्रामसेवक. ग्रामसेवक आहे बी ऑप्शन. ओके, तर इथं आन्सर कोण? तर बी ऑप्शन गुलाबी केला यांनी दिलं आहे. ओके, ग्रामसेवक पदाचे नाव आता ग्राम विकास अधिकारी झालं आहे. वा, खूप मस्त झालं ना मैडम? आपका नाक मुझे पोपट जैसा लग रहा. काय पण दादा. यशोदी गुड आफ्टरनून टीचर. गुड आफ्टरनून. एवढा लेट? अर्धा तास लेट शाळेत. अशोक दादा मी दिला आहे. ए आन्सर नाही आहे दादा, बी आन्सर येतोय. ताई कशा आहोत? नकुल दादा म्हणतात मस्त आहे. अशोक दादा म्हणतात बी. नकुल दादा म्हणतात किती दिवसानंतर आलो. सॉरी ताई, आज फ्री त्यासाठी आलो. ओके, फ्री आहेस का तू? थँक्यू आल्याबद्दल. थँक्यू. पुढचा प्रश्न घेऊया. विद्युत धारेचे एकक काय आहेत? विद्युत धारेचे एकक काय आहे? ए व्होल्ट, बी एपियर, सी वॉट, डी ओम.
प्लीज लाईक करा सगळ्यांनी, प्लीज लाईक वाढवा यार, लाईक करा. अशोक दादा म्हणतात बी. क्रेझी म्हणते कुलोम. ॲपियर. ABCD मध्ये आन्सर द्या प्लीज. श्रद्धाताई म्हणतात ॲपियर. अश्विनीताई म्हणतात बी. तर पहिला आन्सर जे दिला आहे ते अशोक दादांनी दिलंय. व्हेरी गुड अशोक दादा. अक्षय दादा म्हणते वॅटेज नाही, ॲपियर. विद्युत धारेचे एकक हे ॲपियर आहे. अक्षय दादा स्वागत आहे. कुठून आहे दादा तू? प्लीज चॅनलला लाईक करा आणि चॅनलला जॉईन करा. आपलं रोज लाईव्ह असतं अशा छान छान प्रश्नांनी, त्यामुळे कंटाळा अजिबात येणार नाही आणि थोडं तर ज्ञान तर नक्कीच वाढेल. नेक्स्ट बोला. ओके. सुशांत दादा म्हणतात फास्ट फास्ट. अरे दादा असं का करतो रे फास्ट फास्ट? सगळ्यांचे कमेंट वाचणं पण मला जरुरी आहे की नाही सांग. यशोदीप दादा म्हणते आर्ट टीचर खूप गोड दिसत आहे. ओ माय गॉड. थँक्यू. सर्व राशींचे सांगा. डॉक्टर म्हणतात ॲपियर. पुणे बट राईट नाव सेटल इन इटली. ओके. मग लाईव्ह माझं इटलीवरून बघताय का? अक्षय दादा इटलीवरून लाईव्ह बघताय का माझं? जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ए 7 एप्रिल, बी 5 जून, सी 1 मे, डी 10 डिसेंबर. अक्षय दादा म्हणतायत येस. ओ माय गॉड. मस्त दादा. पण महाराष्ट्रातले आहात ना, खूप बरं वाटतंय. आणि इटलीवर सेटल आहात तुम्ही तिकडं. सुशांत दादा म्हणतायत एम्पियर एम्पियर. इथं अशोक दादांनी आन्सर दिला आहे ए म्हणून. 7 एप्रिल 1948 रोजी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना करण्यात आली होती. WHO म्हणजेच असं येऊ शकतं. WHO दिन कधी साजरा केला जातो? 7 एप्रिल 1948 रोजी. ओके. तर डॉक्टर श्रद्धा म्हणतात 7 एप्रिल. गिरकर प्रतीक बोलतोय सी. गुलाबी केला म्हणतात ए. क्रेझी कार्टून म्हणतात 7 एप्रिल. अक्षय दादा म्हणतात येस सेटल इन इटली. वाव नाईस. कसं आहे मग इटली? छान वाटते का तुम्हाला? नक्की सांगा आम्हाला. आणि प्लीज माझ्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. अक्षय दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आलेलात का कधी कोकणात? आला नसाल तर नक्की या इटलीवरून सुट्टी काढून. रेबेल दादा म्हणतोय ए. व्हेरी गुड रेबेल दादा. डॉक्टर श्रद्धा म्हणताय वर्ल्ड हार्ट डे 29 सप्टेंबर. ओके. 29 सप्टेंबर हार्ट डे. वाव. आपण साजरा करायचा. सुदर्शन दादा म्हणताय 7 एप्रिल. स्वागत आहे सुदर्शन दादा. तर पुढचा प्रश्न आहे, ह्याचं उत्तर ना श्रद्धाताई पटकन येताला. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? अशोक दादा म्हणतात फिमर. येस अशोक दादा फिमर. रेबेल म्हणते मांडीमध्ये. हा त्याचं नाव काय? गुलाबी केला म्हणतात फिमर. सुशांत दादा म्हणतात 7 एप्रिल. डॉक्टर श्रद्धा म्हणतात फिमोरस. फिमोरस. श्रद्धाताई म्हणतात श्रद्धाताई फिमर आहे की फिमरस आहे? काय आन्सर येतं याचं? हाय इश्कवाला, स्वागत आहे तुझं. तू सबस्क्रायबर वाढले का रे तुझे? करतायत का ही लोक? आपली लोक तुला जॉईन केली का सगळ्यांनी? तर अशोक दादानी आन्सर पहिलं दिलं आहे फिमर. मी ऑप्शन नाही घेणार आहे आता, कारण मी ऑप्शन सांगायच्या आधी ABCD येऊन मोकळं होतं.
सो मला ते लगेचच कळलं. मी प्रश्न घातला, डायरेक्ट ABCD आन्सर यायला सुरुवात झाली. मी ऑप्शनच नाही सांगितले. हे काय अशोक दादा, व्हेरी गुड. श्रीवर्धन मध्ये बाग आहे आपली. ओके, श्रीवर्धन मध्ये बाग आहे का? वा वा वा, खूप छान दादा. डॉक्टर श्रद्धा म्हणते फिमर आहे. ओके, रेबेल म्हणते फिमर, व्हेरी गुड. तर इथं पहिलं आन्सर जे होतं ते अशोक दादांनी दिलेलं. व्हेरी गुड अशोक दादा. बाकीच्यांनी ABCD टाकायला सुरुवात केली, मी प्रश्न वाचला आणि अशोक दादा म्हणते स्पेलिंग फेमरस असं आहे, फेमोरस. निलेश दादा म्हणताय इलय इलय. नमस्कार ताई, नमस्कार मंडळी. हॅलो इश्कवाला लव, स्वागत असं निलेश दादा तुझा. निलेश दादा हे अक्षय दादा इटलीवरून आपला लाईव्ह बघतात, पण पुण्यातले असत आपले महाराष्ट्रीयन. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? दोन सबस्क्रायबर वाढले, फक्त करायचे आहेत ते करतील, बाकी उडत जातील. असं दे रे, असं सांगून सांगून कोण नाही करत. असंच असतं, जे आपले ओरिजिनल आहेत तेच भेटणार. ज्यांना तुझ्या गाण्याची आवड आहे त्यांनाच ते तुझे चांगले सबस्क्रायबर असतील. कुणाल म्हणतायत रायगड, व्हेरी गुड कुणाल, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? प्लीज लाईक करा मंडळी, लाईक वाढवा. 25 लाईक्स होऊन जाऊ दे, बघू तोपर्यंत पुढचा प्रश्न येणार नाही. 25 लाईक्स होऊन जाऊ दे, पटकन लाईक करा चॅनलला. 24 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन. कोणी नाही केलंय प्लीज लाईक करून टाका. कुणाल दादा प्लीज लाईक करा. अश्विनी ताई म्हणतात रायगड, इश्कॉला म्हणते गडावर, रायगड. निलेश दादा मस्त. अशोक दादा थँक्स फॉर सपोर्ट फ्रॉम इटली, खूप छान वाटले ऐकून. राहुल सोनावणे म्हणतायत रायगड. राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे. अक्षय दादा म्हणतायत ताई तुमच्या हाताला काय झालं? हे कुठून दिसलं तुम्हाला? मी दाखवत पण नाहीये. दादा इथं दुखतंय जरासं, हे असं ह्या साईडने पूर्ण दुखतंय. असं शिरेचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर म्हणजे जरा बांधलं की ठणके मारत नाही म्हणून बांधलंय ते, आणि स्प्रे वगैरे मारलाय. हात कसं काय मोडला मावशी? मोडला असाच मोडला. प्लीज सगळ्यांनी लाईक करा चॅनलला. स्वातीताई लाईक करा. निलेश दादा ताई हाताला काय झाला गो? तेच 50 लाईक्स होऊन जाऊ द्या पटकन मंडळी. 50 लाईक्स करायचे का आज? मी काल विचारलं होतं तर सांगितलं नाही हाताचं. अरे यार जाऊ दे ना, नको, मला नाही सांगायचं होतं. निलेश दादा म्हणता एक्सरे काढून घे गो. एक्सवाला म्हणते दुसरा हात दाखवत होती असं दाखवत होती. हा बरोबर आहे. लाईक सबस्क्राईब डन. साताराहून आहे. ओके कुणाल दादा स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीतिया.
तर थँक्यू, बरं वाटलं लाईक चॅनलला जॉईन झालात. आणि रोज आपलं 1:15 वाजता आणि संध्याकाळी 7:15 वाजता लाईव्ह असतं. तुम्ही नक्की जॉईन व्हा जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा. ओके दादा, चला आता पुढचा प्रश्न घेऊया आपण. कमेंट वाचते. स्वातीताई म्हणते 27 लाईक डन. थँक्यू स्वातीताई. अक्षय दादा म्हणतात त्याला ऑइलिंग कर, बरा होतो. हा, चालू आहे ऑइलिंग किंवा मिठाचा शेक वगैरे. थँक्यू दादा, अक्षय दादा. इस्कॉलर होते, आली आली कोकणची राणी आलीस. डॉक्टर श्रद्धा म्हणते क्रॅक आहे की स्वेलिंग? स्वेलिंग पण नाही आहे अशी ग जास्त, म्हणजे जरासा फुगलाय. आणि दाखवू का मी तुला? दाखवू का? थांब, दाखवते मी. म्हणजे जॉइंडेक्स वर दुखतंय हे बघ, इथं इथं हा भाग आहे ना, इथं जास्त दुखतंय. हा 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 इथं एवढा. श्रद्धा ताई इथं जास्त दुखतंय, इथं. हा, म्हणजे असं दाबून नाही दुखत, पण काहीतरी असं अचानक दुखायला सुरुवात होतो. हात मूव होतोय, पण असं वाकवताना वगैरे दुखतोय असं असं पूर्ण. निलेश दादा म्हणते इश्कॉललो ही अशीच आहे, खूप त्रास असला तरी लाईव्हसाठी आपल्या परिवारासाठी भेटायला येतेच. कुशल दादा म्हणतोय प्रीती बहिणी तुझं गोड हास्य घरात भरतं, आनंदाचा प्रकार, तुझ्या प्रेमानं जुळतं नातं, खास नेहमी राहो तुझ्या चेहऱ्यावर हास्य. थँक्यू कुशल बाबा, थँक्यू सो मच. कसा आहेस तू? स्वागत आहे. हात मूव होत नाही. होतो ग, जरा होतो, पण ते मूव होताना पण दुखतो. कुणाला मालिश कर, तेल लाव, बरं वाटेल. हो हो कुशाल दादा, लावते. बजरंग लेप लाव. हे कुठं मिळतं? इकडे जम्मूला कुठे भेटत आहेत बजरंग लेप? हाताची मुवमेंट ठीक आहे ना? हा, जास्त आहे, पण ते होताना मुवमेंटच करताना जास्त दुखतो, किंवा काहीतरी वस्तू उचलताना वगैरे. हा, जाऊ दे, विषय सोडा. चला आपण आपलं लाईव्ह घेऊया. अरे आन्सरच दिलं नाही कोणी. मेडिकलमध्ये प्रत्येक बघते इकडे भेटतो का? हा, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? येतंय का कोणाला आन्सर? किंग कोहली म्हणतायत राज्यसभा. अशोक दादा म्हणतायत लोकसभा. रेबेल म्हणतोय लोकसभा. अश्विनी ताई म्हणतायत लोकसभा. निलेश दादा म्हणताय हा बघितलंय, काय नाही झाला, हा होताला बरा. यू आर सो ब्रेव. अशा छोट्या मिथ्या दुखण्यापतीला आमची ताई खंबीर आहे दुखापतीला. कंटिन्यू विथ क्वेश्चन प्लीज. ओके चला. अश्विनी ताई म्हणताय लोकसभा. येस. निलेश दादा म्हणताय लोकसभा. किंग कोहली म्हणतायत लोकसभा. तर इथं जे पहिला आन्सर दिला आहे ते अशोक दादांनी दिलंय. व्हेरी गुड अशोक दादा, आज अशोक दादा आघाडीवर आहेत. प्लीज पटकन लाईक करा जे नवीन आले आहेत. किंग कोहली प्लीज लाईक करा चॅनलला. निलेश तेंबुलकर म्हणतायत हाय. नमस्कार निलेश दादा, कसे आहात तुम्ही? कुठून आहात नक्की सांगा. राजू दादा म्हणतायत मॅडम. राजू दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा. अशोक दादा म्हणताय किंग कोहली आला. येस अशोक दादा. अरे अशोक दादा काय म्हणत होते माहिती आहे, कमेंट केलेली, तर तुझं जे मी नाव घेतलेलं ना त्याच्यावर, तर ते इथंच किंग कोहली इकडेच येतो म्हणून ती RCB जिंकते. निलेश दादा म्हणतायत हात दाखवत आहेत. निलेश दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. मी पहिले उत्तर दिले, चेक करा. अहो राजू दादा कुठे उत्तर दिलात तुम्ही? नाही, आन्सरच नाही आलं तुमचं. पुढचा प्रश्न आहे, नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? कमेंट करून सांगा. नमस्ते, मी नांदेडचा आहे. तुम्ही कुठले? मी कोकणातली भावा. किंग कोहली म्हणते RCB. संदीप दादा म्हणतायत हाय. हाय संदीप दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. किंग कोहली म्हणतायत
अमरकरण अमरकंटक अमरकंटक. ओके, रेबेल दादा म्हणतात अमरकंटक. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे ते आहे किंग कोली. अमरकंटक आन्सर आहे. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक उत्तर प्रदेशातील अमरकंटक डोंगर रांगात होतो. तर उत्तर यूपी अमरकंटक असं टाकलात तरी आन्सर व्यवस्थित येईल तुमचं. रामदादा म्हणते छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवराय. जय महाराष्ट्र. जय भवानी जय शिवराय. जय महाराष्ट्र. रोहन दादा म्हणताय अमरकंटक, बरोबर आहे. अक्षय दादा म्हणतायत अमरकंटक. अश्विनीताई म्हणतायत अमरकंटक. रोहन दादा म्हणतायत 54 किलोमीटर. किंग कोली म्हणतायत MP. सॉरी, हा MP UP नाही म्हणत, सॉरी. कल्पनाताई नमस्कार, स्वागत आहे. माझं उत्तर कुठे गेलं? अशोक दादा म्हणतात माझं उत्तर कुठे गेलं. तुमचं अशोक दादा तुमचं सेकंड नंबरला आलं उत्तर. निलेश कोयंडे म्हणतायत 30 लाईक डन. मस्तच. UP पुर्रे. चला पंढरी पटकन करा. UP नाही MP. सॉरी. डॉक्टर श्रद्धा म्हणतात रिएक्शन 100 SR पण D 40. म्हणजे श्रद्धाताई काय सांगते? कल्पनाताई स्वागत आहे. थांबून राहिल्यानं कधीच काही मिळत नाही. लाटांशी भिडलो तरच मोती हातात येतं. भीतीला मनात ठेवलंस तर आयुष्यभर मागं राहशील आणि धाडस केलं तर समुद्र सुद्धा वाट करून देईल. येस. तर पुढचा प्रश्न आहे मेडिसिन दिले आहे त्यांनी. ओके, मेडिसिन दिलात का? लिहून घेते. डॉक्टर श्रद्धाताई सांगणार कधी? मला वाटतं प्रश्नाचंच उत्तर काय कुठलं घालताय, उत्तर देत आहे की काय. लिहून घेते. हा, रिएक्टिन 100 SR पेंडी 40. ओके डॉक्टर मॅडम, मला आता कुठे जायची गरज नाही. डॉक्टर मॅडम आमच्या लाईव्हवर येतात, तिथंच मी सगळं प्रिस्क्रिप्शन घेणार. डॉक्टर श्रद्धाताई थँक्यू. गोळ्या सांगत आहे श्रद्धाताई. अरे मला सांगा तरी. मी म्हटलं हे मी हा तर प्रश्न काय, हा प्रश्न तर मी घातलाच नाही. टॅबलेट आहेत त्या. थँक्यू. सुषमा म्हणतायत ताई मी फर्स्ट टाइम तुमच्या लाईव्हला आहे. सुषमा तुम्ही ताई आहात की दादा आहात मला नक्की जरा कमेंट करून सांगा, कारण इथं मला काही दिसत नाहीये. सुषमा ताई स्वागत आहे तुमचं. प्लीज नक्की चॅनलला जॉईन व्हा. रोज 1:15 वाजता आणि रात्री संध्याकाळी 7:15 वाजता लाईव्ह असतं. आणि डायनापर जेल. ओके, ओके लिहून घेतलं श्रद्धाताई. विजयदादा हे जम्मू कोकण गर्ल. हाय. मध्ये डॉक्टर श्रद्धा तुमचा हेडफोन घालून तिला टॅबलेट नाव द्यायला पाहिजे होतं, समजलं असतं. हा तो टेटस्कोप हेडफोन म्हणतोय त्याला श्रद्धाताई. निलेश दादा म्हणताय ताईच्या लाईव्हवर सगळे आहेत, मस्त फॅमिली बनत आहे, चालू आहे. थँक्यू निलेश दादा. यार खरंच मस्त वाटते. हे रोजची लोक आहेत ना की खूप म्हणजे नवीन जरी आले ना तरी खूप प्रेम मिळतं इथं. खरंच खूप बरं वाटतं. राजू दादा हसतायत. सुषमाताई म्हणते सुषमाताई बोलताना डबल बोलतात. ताई आहे का दादा आहे? हा सुषमा नाव माहिती आहे पण इथं दिसत नाहीये ना म्हणून. थँक्यू सुषमाताई. नक्की चॅनलला जॉईन व्हा आणि आवडेल आम्हाला तुम्ही आमच्यासोबत आमच्या यूट्यूब फॅमिलीचा हिस्सा बनलात तर. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. डॉक्टर श्रद्धा म्हणते
द्या $1. ए नाही श्रद्धाताई, फ्रेंड के लिए सब कुछ फ्री होता है. अशोक दादा म्हणतायत हाय. इश्कॉलला म्हणते $1 पेक्षा कमी घेत नाही वाटतं. नाही श्रद्धाताई, मी एक प्रश्न दिला की $1 द्यावा लागतो त्यांना, पण मी ते काय ते याच्यावर डायरीवर लिहून ठेवलेत किती डॉलर द्यायचे आहेत ते. पुढचा प्रश्न विचारते. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? कमेंट करून सांगा. आली मी, 1 मिनिटात आली. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? मुलांना जेवण वाढून आली मंडळी. गॉडफादर म्हणजे हाय गरमी. रेबेल दादा म्हणतो एलेक्झांडर. ओमकार दादा हाय. ताई म्हणतोय हाय ओमकार दादा, कसा आहेस भावा तू? प्लीज सगळ्यांनी लाईक करा यार. गणेश दादा, ओमकार दादा प्लीज लाईक करा चॅनलला. तुम्हाला सांगावं लागतं का? रोज येता ना तुम्ही लाईव्हला, बहिणींना सांगावं लागतं का? तरी तर रेबेल दादाने आन्सर बरोबर दिलंय. 1 पॉइंट. किंग कोहली म्हणताय अलेक्झांडर. अशोक दादा म्हणतायत अलेक्झांडर फ्लेमिंग. अक्षय दादा म्हणताय अलेक्झांडर. डॉक्टर श्रद्धा म्हणताय फ्लेमिंग. अश्विनीताई म्हणताय अलेक्झांडर. सुषमाताई म्हणताय अलेक्झांडरने लावला. बरोबर आहे सुषमाताई, शोध लावला आहे बरोबर. हाय सुषमाताई. सुषमाताई म्हणते मी 3 दिवस झालं चॅनल खोललेला, माझे पण व्हिडिओ असतात छान, जोक, ॲटिट्यूड, इमोशनल, लव, सॅड. ओके सुषमाताई, नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला जॉईन करेन. इश्कॉलला म्हणते स्वप्न बघून बसलो तर स्वप्नच राहतात, उठून धावलो तर रस्ते सुद्धा वागतात, नशिबाच्या भरोशानं बसलास तर काहीच मिळणार नाही, कष्टाच्या जोरावर चाललास तर जग तू थांबणार नाही. वा वा वा. डाय लावलीस नाही? डाय मी नाही लावू नाही गो डाय. योगेश दादा म्हणताय नमस्कार ताई, लाईक डन. थँक्यू योगेश दादा. बरं आहेस ना? कसा आहेस तू? पुढचा प्रश्न घेऊया. भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे?
भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? कोणाला येते आन्सर? हो मी. रेबेल दादा हसतोय. अशोक दादा म्हणतात भारतरत्न. अश्विनी ताई म्हणतात भारतरत्न. डॉक्टर ताई म्हणतात भारतरत्न. रेबेल दादा म्हणते भारतरत्न. निलेश दादा म्हणते भारतरत्न. वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. सगळ्यांना मस्त आन्सर येतात. प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. 35 पटकन लाईक्स होऊन जाऊ दे यार. आज 50 टार्गेट आहे. 50 आहे आज टार्गेट. पटकन करा. अश्विनी ताई म्हणते मी दिला आहे पहिल्यांदा. अश्विनी ताई तुमची कमेंट आली आहे. कितव्या नंबरला सांगते? अशोक दादांची पहिली आणि अश्विनी ताई तुमची सेकंड नंबरला आली आहे. तुम्हाला तुमची पहिलीच दिसणार ताई. अशोक सदगीर यांनी उत्तर दिलं. येस कॉलेलो. डॉक्टर श्रद्धा मध्ये आर्मी मधील परमवीर चक्र सर्वोच्च. वाव, जय इंडियन आर्मी. पुढचा प्रश्न विचारूया. स्पष्टीकरण सांगते. भारतरत्न हा कला, साहित्य, विज्ञान आणि सार्वजनिक सेवा क्षेत्रातील योगदानासाठी दिला जाणारा सर्वोच्च सन्मान आहे. अशोक दादा म्हणते इश्क वाला लव. रेडियमचा शोध कोणी लावला? पटकन आन्सर द्या. रेडियमचा शोध कोणी लावला? मी ऑप्शन सांगते. ए मेरी क्युरी, बी अल्बर्ट आइन्स्टाईन, सी थॉमस एडिसन, डी रुदरफोर्ड. अशोक दादा म्हणतात ए. रेबेल म्हणते मेरी क्युरी. अश्विनी ताई म्हणतात ए. इश्कलालो म्हणतोय ए. अजून कोणाला येते का आन्सर? स्वप्नातले गाव माझ्या पुढे, स्वप्नातला पंछी अलगद उडे. रा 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 रा. चले सगळे सोयरे. विसरलो टीचर, गाणं नको. तर इथं आन्सर जे राईट आन्सर आहे ते मेरी क्युरी, ऑप्शन ए. व्हेरी गुड अशोक दादा. पुढचा प्रश्न. खालीलपैकी म्हणजे कोणता दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो? कमेंट करा. त्यासाठी संगीताचा तास घ्या. प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? सुजित दादा म्हणते सरकार सर्व्हिस करत असताना इमानदारी विसरले अधिकारी. हो दादा, आपण काय करू शकतो? आताची नवीन पिढी आहे सगळी. पाच सप्टेंबर. अशोक दादा म्हणतात 5 सप्टेंबर. अश्विनी ताई म्हणतात 14 नोव्हेंबर. व्हेरी गुड अश्विनी ताई. अश्विनी ताई म्हणतात 14 नोव्हेंबर. व्हेरी गुड अश्विनी ताई, राईट आन्सर. निलेश दादा म्हणतात 14 नोव्हेंबर. सुजित दादा म्हणतात सरकारी अधिकारी. इश्कॉलाला म्हणतात 14 नोव्हेंबर. प्रशांत दादा म्हणतात 14 नोव्हेंबर. अशोक दादा म्हणतात सॉरी 14 नोव्हेंबर. इश्कॉलाला म्हणते अश्विनी भोसले यांनी उत्तर दिलं. व्हेरी गुड अश्विनी ताई. अश्विनी ताईंसाठी क्लॅपिंग. मगापासून ते आन्सर देत आहेत. खूप छान, व्हेरी गुड अश्विनी ताई. पुढचा प्रश्न. प्लीज मंडळी 40 लाईक्स होऊन जाऊ दे यार. प्रशांत दादा, सुजित दादा प्लीज लाईक करा चॅनलला. 35 लाईक्स होऊन जाऊ दे. काय करणार दादा, आपण तर काही सुधारू शकत नाही असल्यांना. पुढचा प्रश्न आहे. वाफेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला? वाफेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला? विकास पाटील नमस्कार. निलेश दादा म्हणते मस्त अश्विनी ताई. जेम्स वॅट. व्हेरी गुड. प्रशांत दादा
जेम्स वॅट बरोबर आहे. आज धनल कुठे राहिला? आज धनल विसरला वाटतं आपल्याला. व्हेरी गुड. अशोक दादा म्हणतात जेम्स वॅट इश्कॉल म्हणते 50 लाईक करा नाही तर रिचार्जचे पैसे भरा. हे भगवान. आर्यन बी म्हणताय कुठून आहेस? हाय आर्यन दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, पण राहते मी जम्मूला. प्लीज लाईक करा यार. 33 फक्त लाईक झालेत. प्लीज आता 35 झाल्याशिवाय मी पुढचा प्रश्नच सांगणार नाही. नो कमेंट. आर्यन भावा प्लीज चॅनलला लाईक कर. निलेश दादा म्हणते जेम्स वॅट बरोबर आहे आन्सर. अशोकचे सगळा विसरूक झाला हा यार. येस, अशोक दादाने आन्सर बरोबर दिला आहे. प्रशांत दादानी आन्सर पहिलं दिला आहे जेम्स वॅट म्हणून. प्लीज लाईक करा पटापटा सगळ्यांनी. उत्तर दे मग अगोदर. कुठलं? जम्मूला का? जम्मूला माझे मिस्टर इकडे जॉबला आहेत म्हणून आम्ही इकडे राहतो. उत्तर दे मग अगोदर. 35वा लाईक केला. वाव, थँक्यू. जय महाराष्ट्र. थँक्यू. अमोल दादा म्हणतायत हाय. हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात अमोल दादा आणि आर्यन भी? पुढचा प्रश्न आहे, कोवॅक्सिन ही लस कोणी तयार केली? कोवॅक्सिन ही लस कोणी तयार केली? अमोल दादा म्हणताय खूप दिवसातून वेळ भेटला. अमोल दादा हल्ली तुम्ही येत नाही, आपल्याला टाइम नसतो ना मला. अक्षय दादा म्हणताय मगातपासून विचार करत होतो, तुझा चेहरा माझ्या एका फ्रेंड सारखा आहे, मिळता जुळता. हा मला पण माझ्यासारखी एक दिसणारी ना फेसबुकवर एक मुलगी भेटली. म्हणजे तशी ती एकदम अशी म्हणजे बारीक आहे आणि मी जराशी हेल्दी आहे माझ्या चेहरा. पण असं थोडंसं एकाने मला माझ्या भावाने पाठवलेलं की ही बघ तुझ्यासारखी दिसणार आहे. माझ्यासारखी दिसते का ती? अशोक दादा म्हणतात भारत बायोटिक. ओमकार दादा म्हणतात चायनाने. अशोक निलेश दादा म्हणते इंडिया. यशश्री म्हणते हाय यशश्री, स्वागत आहे तुझं. अश्विनीताई म्हणतात भारत. अक्षय दादा म्हणते ती शिलाँगला राहती. ओ शिलाँगला राहती, मेघालय. वाव, शिलाँग मला खूप आवडतं. मी गेलेली, पण मी ना मला पावसात जर गेलं ना तर शिलाँगचं रूप काय भारी असेल ना. अमोल दादा म्हणते दिवसा ड्रायव्हिंगमुळे नाही जमत आता, मला ऑफिसला बसलेत सो आलो ऑनलाईन. ओके, थँक्यू अमोल दादा, थँक्यू सो मच. इश्कॉला म्हणते 40 लाईक झाले यार. कसे झाले 40 लाईक? इश्कॉला लवतू केले का? रेबेल दादा म्हणते भारत बायोटेकने भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या सहकार्याने तयार केली. येस, तर इथं पहिलं आन्सर कोणी दिलंय? भारत बायोटेक, अशोक दादांनी. व्हेरी गुड. प्रशांत दादा म्हणताय कोविडशिल्ड सिरम श्रीराम इन्स्टिट्यूट. अशोक दादा म्हणताय सिरम पुनावाला. सिरस. चला पटापट लाईक करा. 7 लाईक बाकी आहेत. यशश्री म्हणते मी आले म्हणून 40 झाले. अरे वा, थँक्यू यशश्री. अक्षय दादा म्हणते येस, रेनी सीझन मध्ये शिलाँग जाम भारी दिसतो. येस दादा. आणि तो 7 सिस्टर फॉल काय दिसत असेल यार, लय भारी. पण तिथं पोहोचेपर्यंत ना, म्हणजे गुवाहाटीला उतरून तिकडे जाईपर्यंत ना, म्हणजे डायरेक्ट तिथं शिलाँगला बसच जातात ना, किंवा डमडम वगैरे होतं माझं. मी थंडीच्या दिवसामध्ये गेलेली. ओमकार दादा तुमचे मिस्टर फौजी असून पण तुमच्याशी लग्न कसं केलं? तुमचे मिस्टर फौजी असून पण तुमच्याशी लग्न असं कसं केलं, म्हणजे काय म्हणायचंय तुला भावा? यशश्री आली. यशश्री म्हणते हो. तुषार दादा मी एक प्रश्न विचारत आहे ताई. हो तुषार दादा विचार. यशश्री म्हणते हाय प्रेम दादा. इश्कॉलर म्हणते ओमकार भोयटे काहीतरी प्रश्न विचारू नका, फर्स्ट आणि लास्ट वॉर्निंग. चल विचारू दे रे त्याला, त्याच्या मनात आहे ते बोलू दे.
शेवटी तो आपली मेंटॅलिटी दाखवतोय ना, समजू दे. काय काय लोकांना काय काय लोकांच्या काय मेंटॅलिटी असतात ते, त्यामुळे त्याची मेंटॅलिटी कळते की आपल्याला. हा, अक्षयदादा म्हणते मी रेनी सीझन मध्ये गेलो होतो तिच्याकडे, पूर्ण 7 सीटर फिरलो होतो. वाव. आणि ते बांगलादेशची बॉर्डर दिसते तिथपर्यंत, तिथं पण गेलेलात काय? म्हणजे खाली बांगलादेशची बॉर्डर दिसते आणि वरती ते असं पूर्ण सडा टाईप आहे, तिथं गेलेलात का? त्यानंतर यशस्वी म्हणते आताच पेपर देऊन आली. कसा गेला यशस्वी पेपर? महाराष्ट्राचा बाप कोण आहे? महाराष्ट्राचा बाप कोण आहे? कमेंट करून उत्तर द्या. येस, बरोबर, बॉर्डर पर्यंत जाऊन आलो होतो. ओके, वाव, मस्त. जेव्हा आम्ही नागालँडला पोस्टिंग होती ना, तेव्हा आम्ही तिकडे गेलेलो, ह्याला मेघालयला. तानाजी दादा म्हणताय जय शंभूराजे ओनली किंग. अजित दादा म्हणतायत हाय हाय. अजित दादा, स्वागत आहे तुमचं. यशस्वी म्हणते, यशस्वी म्हणते काय छान गेला. ओके. यशस्वी म्हणते महाराष्ट्राचा बाप श्री छत्रपती शिवाजी महाराज. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव घुमतंय इतिहासाच्या तक्त्यावर, माझ्या राजाचं नाव घुमतंय इतिहासाच्या तक्त्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव घुमतंय इतिहासाच्या तक्त्यावर, माझ्या राजाचं नाव घुमतंय इतिहासाच्या तक्त्यावर. जय शिवराय. अजितदादा म्हणते गाव कोणतं? आमचं सिंधुदुर्ग गाव आहे अजितदादा. मनोज दादा म्हणताय लाईक डन मुंबई. मनोज दादा खूप खूप स्वागत आहे. बाप एकच ओनली किंग श्री छत्रपती शिवाजी महाराज. येस तानाजी दादा. यशस्वी मध्ये काय करायचं आहे गाव? योगेश दादा मध्ये हाय यशस्वी, नमस्कार, कशी आहेस? अगं यशस्वी, योगेश दादा तुझी सारखी आठवण, तू नाही हल्ली आलीस ना म्हणून योगेश दादा पण नाही आले बघ. अशोक दादा म्हणतात हाय. रेबेल म्हणते नेक्स्ट क्वेश्चन. ओके अमोल दादा, नेक्स्ट क्वेश्चन घेते रेबेल. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? पण मंडळी पटकन लाईक करा. 45 लाईक्स होऊन जाऊ दे. फक्त आपल्याला 7 लाईक्स पाहिजे. पटकन करा. बघू कोण कोण लाईक करतंय चॅनलला. डबल टॅप करा पटकन. अमोल दादा म्हणताय चंद्र. अमोल दादा खूप खूप स्वागत आहे. अमोल दादा, अमोल पारदी म्हणते शिवनेरी माझा घरापासून 50 किलोमीटर आहे. वाव, खूप छान दादा. खूप भारी वाटतं ना जेव्हा आपला इतिहास आपण डोळ्यावर, जिथं इतिहास घडला ते आपण डोळ्यांनी पाहतो. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. अमोल दादा, यशस्वी प्लीज लाईक डन. अक्षय दादा म्हणता या वर्षी लडाखला जाणार आहे क्रिसमस वेकेशन मध्ये. वा वा वा, फिरा, लडाख पण खूप छान आहे. जय इश्कोला म्हणताय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अमोल दादा म्हणताय चंद्र. बरोबर आहे अमोल दादा, व्हेरी गुड. 1 पॉइंट. नाही सांगते ते काय, मग परीक्षा होती ना. हो झाली, संपली का पेपर? अशोक दादा म्हणताय चंद्र, व्हेरी गुड. लाईक थांबले, असं लाईक थांबवायचं नाही, लाईक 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 करत जायचं. यशस्वी म्हणते चंद्र. रेबेल दादा म्हणताय चंद्र. रेबेल दादा म्हणताय चंद्र. अमोल दादा म्हणताय चंद्र. योगेश दादा म्हणताय यशस्वी पेपर कसे गेले? 40 नंबर डन. थँक्यू थँक्यू. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, पटापटा करा. पुढचा प्रश्न घेतोय. विमानाचा शोध कोणी लावला? विमानाचा शोध कोणी लावला? सर्वेश दादा म्हणतोय सुंदरी. हॅलो हॅलो सर्वेश, कसा आहेस भावा? रोहित एडिटर म्हणतायत हाय हाय. रोहित दादा नमस्कार, स्वागत आहे.
आजचा पहिला पेपर होता राईट्स बंधू. ओके, व्हेरी गुड. राईट्स बंधू आन्सर आहे. रॉबर्ट ब्रदर, राईट्स बंधू. रॉबर्ट ब्रदर नाहीये, राईट्स ब्रदर. अक्षय दादा म्हणतात राईट्स ब्रदर. व्हेरी गुड. सर्वेश दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू. अशोक दादा पण म्हणतात राईट ब्रदर. यशस्वीने आन्सर पहिला दिला आहे, राईट्स बंधू. वन पॉइंट. अभ्यासाची गोडी लावणाऱ्या ताईला वंदन करतो. थँक्यू, थँक्यू, थँक्यू बी बालाजी. थँक्यू, थँक्यू. खरंच अशी तुम्ही जेव्हा कमेंट करता ना, लय मनाला बरं वाटतं. रेबेल दादा, माझं उत्तर आलं नाही का? रेबेल दादा, तुझं उत्तर आलं ना. लाईट बंधू आलं, लाईट बंदूक. रेबेल दादा, तुझं आलं उत्तर, पण लाईट बंधू आलं. नाही नाही, लाईट बंधू न काय आलं हे उत्तर? काय लिहिलंस ते आता? लाईट बंदूक. रेबेल दादा, लाईट बंदूक. यशस्वी म्हणते पण ते चुकीचं होतं. लाईट बंदूक. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा येतो? दिलीराम म्हणतायत माझ्या प्रश्नाचे उत्तर सांगा. विचारा प्लीज. आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारा. योगेश दादा, ताई तुझं असे प्रश्न उत्तर ऐकून आता वाटायला लागलं, तेव्हा जर आणखी शिकलो असतो तर बरं झालं असतं. ओके ओके, चला. रेबेल दादा कुठे चाललात? BIK म्हणतात ए. मी ओके, बरोबर आहे. BIK आन्सर बरोबर आहे. जीवनसत्व ए मुळे बालाजी BK 1 पॉइंट. व्हेरी गुड BK. जीवनसत्व अ मुळे रातांधळेपणा येतो. माझी खूप गरिबी आहे. अमोल दादा म्हणतात ए. बिलाराम दादा, आम्ही पण गरीबच आहोत. कोण इथं श्रीमंत आहे? प्लीज लाईक करा सगळ्यांनी. प्लीज लाईक करा, लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला बघू किती कमेंट करू शकता, तेवढे कमेंट करा. आता मी लाईव्ह संपवणार आहे. ज्यांना ज्यांना प्रश्न घालायचे त्यांनी घाला पटापटा. कोणाला घालायचे आहेत प्रश्न? झालं ना? ठेवतो मी, ठेवतो. अमोल दादा म्हणते चला मॅडम बाय, ड्रायव्हिंग करायची आहे आता. ओके अमोल दादा, जपून करा, काळजी घ्या स्वतःची. आणि प्लीज सपोर्टिव्ह कमेंट करत राहा सगळ्यांनी. बघू आता किती कमेंट करताय. आणि प्लीज लाईक करत राहा. शिकण्यासाठी वय नाही तर आवड असली पाहिजे. जिद्द असेल तर मनात मार्ग आपोआप सापडत जातो. बरोबर आहे इश्कॉलाला, बरोबर आहे. इथं सगळेच सारखेच आहेत. तर इथं मी मार्क सांगते कोणाला किती किती पडले. 50 लाईक्स करून टाका मंडळी पटकन. अंकुश बोलर म्हणतायत हाय. हाय अंकुश दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. इथं मी मार्क सांगते. चिन्मय 2 पॉइंट, सुनील दादा 1 पॉइंट, रेबेल 2 पॉइंट, अशोक दादा 13 पॉइंट, सुशांत दादा 1 पॉइंट, गुलाबी केला 1 पॉइंट, कुणाल दादा 1 पॉइंट, किंग कोहली 1 पॉइंट, अश्विनीताई 1 पॉइंट, प्रशांत दादा 1 पॉइंट, अमोल दादा 1 पॉइंट, यशस्वी 1 पॉइंट आणि BK बालाजी 1 पॉइंट. तर इथं मी एकच आता नंबर मिळवणार आहे, कारण इथं सगळ्यांना एक एक आणि 2-2च मार्क भेटलेत. त्यामुळे मी अशोक दादा यांना आजचा विनर डिक्लेअर करते. कॉंग्रॅच्युलेशन अशोक दादा, स्वागत आहे तुमचं. खूप खूप
यशश्री संध्याकाळी 7:30ला प्रश्न विचारूया. आता तुम्हाला जर कोणाला विचारायचे असेल तर विचारा आणि प्लीज लाईक करा चॅनलला. प्लीज लाईक करा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गुमते इतिहासाच्या तक्त्यावर, माझ्या राजाचं नाव गुमते इतिहासाच्या तक्त्यावर. प्लीज लाईक करा पटापटा. निसर्गाचा ह्यास होत आहे. हो दादा बरोबर आहे. 50वा लाईक जो करेल त्याचं नाव पिन कमेंट मध्ये चमकेल. संदीप सिनारे मला चष्मा दे तुझा. हो दादा लाईक करा मग चॅनल तुम्हाला चष्मा पण मिळणार. समीर वैद्य म्हणतायत हाय. हाय समीर दादा, कुठून आहात आपण? किशोर दादा हाय तायडे, तुझा छोटा भाऊ आला. थँक्यू किशोर दादा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी पटकन पटकन लाईक करा मंडळी. अशोक दादा म्हणतात थँक्यू. किशोर दादा म्हणतात हाय. अशोक दादा संविधान सभेत एकमेव कायदे काढण्या नसलेली व्यक्ती कोण? मान्य नसलेली व्यक्ती कोण? कायदे मान्य नसलेली व्यक्ती कोण? अशोक दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू. किशोर दादा म्हणते ओम नमो आदेश. अक्षय दादा म्हणतात किती वाजता लाईव्ह स्ट्रीम करते? अक्षय दादा दुपारचं 1:15 वाजता असतं. 1-2 मिनिटं पाठी गेली तर म्हणजे पुढे गेली तर म्हणजे 18 पर्यंत 1:18 पर्यंत आणि संध्याकाळचं 7:15ला हे 2 टायमिंग आहेत माझे. किशोर दादा म्हणताय अलक निरंजन मानाचा मुजरा ताई मुंबईला राहता का तुम्ही? अमोल दादा विचारतायत. नाही मी जम्मू काश्मीरला राहते पण मी आहे कोकणातली. किशोर दादा म्हणतायत लावा दाखवत. 49 झाले आहेत. 50 कोण करणार आहे? 50 करणार कोण करणार? पटकन सांगा मला 50 वाला. विधानसभेत एकमेव कायदे मान्य नसलेली व्यक्ती कोण? जय गोपीनाथ मुंडे साहेब जय भगवान. अंकुश दादा म्हणतात स्वागत आहे. अंकुश दादा स्वागत आहे. वाव 50 लाईक झालं आहे. 50 लाईक झालं आहे. थँक्यू सो मच 50 लाईक केल्याबद्दल. कुठे जातो तू? योगेश दादा म्हणतात काय जेवलीस यशश्री? यशश्री म्हणणे तज्ञ कायदे तज्ञ म्हणायचं आहे. अशोक दादा म्हणतात स्कॉलरमध्ये लोक येतात जातात पण जे मनाने जोडले असतात शेवटपर्यंत तुझ्यासोबत उभे राहतात. जसा की इश्कवाला लव अशोक दादा, यशश्री आणि योगेश दादा. तू फक्त लाईव्ह करत नाहीस तर तू लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणतेस. थँक्यू इश्कवाला लव. आज डाळ भात लोणचा आणि कोण नाही कोणचा? अक्षय दादा म्हणते अच्छा म्हणजे माझा लंच टाइमला तुझी लाईव्ह स्ट्रीम असेल. येस दादा रोज असतं या टायमिंगला लाईव्ह. फक्त जेव्हा माझ्या मिस्टरांची ड्युटी असते तेव्हा मी फक्त दुपारचं 2:30 वाजता घेते आणि जेव्हा सुट्टी असते रविवारची वगैरे तेव्हा मी टायमिंग सांगून लाईव्ह येते म्हणजे पोस्ट करून. तेव्हा नक्की जॉईन करेन. हो अक्षय दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा. आणि प्रेम दादा बरोबर. प्रेम दादा इश्कॉलमध्ये आज 9 लोक आहेत. उद्या 90 होतील. एक दिवस सर्व लोक वाट बघतील. नक्कीच तेवढे मेहनत घ्यावी लागेल मला आणि त्यासाठी मी नेहमी तत्पर असेन भावा. यशश्री म्हणते हो. हाय सिंतो ताई जेवली का? हो सिंतो जेवायचं आहे. मुलं जेवली. प्लीज लाईक करा मंडळी ज्यांनी लाईक नाही केलंय ना. हाय सिंतो लाईक कर भावा. अशोक दादा म्हणते टीटी कृषमन चराय इश्कॉलरमध्ये म्हणून लक्षात ठेव घुमतं ते नाव ज्याने हार मानली नाही. अक्षय दादा इटलीचा टाइम झोन वेगळा आहे. ओके तिकडे रात्र असते का?
4-5 तास मागे आहे युरोप झोन. ओके ओके. म्हणजे आता किती वाजलेत? आता तुमच्याकडे किती वाजले? सकाळचे, दुपारचे, म्हणजे काय टायमिंग आहे? योगेश दादा म्हणतात चला बाय बाय ताई. यशस्वी साहेब आले. इश्कॉलर म्हणते ज्यांनी एक लाईक काढला त्यांचा आजच मोबाईल फुटणार. हे भगवान, काढू दे काढू दे, ज्यांची मर्जी. प्लीज लाईक करा मंडळी पटकन. सकाळचे 10:15. ओके, म्हणजे इकडे आता सकाळचे 10:15 झाले. ओके. हाय प्रीतम दादा. ओम साईराम ताई. ओम साईराम प्रीतम दादा, स्वागत आहे. यशस्वी म्हणते बाय दादा. इश्कॉलालो म्हणते मी फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा प्रीती याचा मोबाईल पडलेला. येस, हो ना. हा आलेला आणि माझा मोबाईल पडलेला त्यावेळी की काय करत होते आणि हा इश्कॉलालो म्हटले तुझ्यामुळे माझा मोबाईल पडला. यशस्वी लो म्हणते यशस्वी बाय. संतोष कुंभार हाय वहिनी. कोण बोलता? सोनू बोलता की सुयश बोलता? सोनू, सुयश, लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. प्रश्न सरले तू येऊ नाही सुयश. तू का चालला? त्याचा पण लंच ब्रेक संपला असेल ना यार. मंडळी प्लीज लाईक करा. नेट गेलं काय? हातातला काय झालं? काय नाही, असाच रे, असंच. चला मंडळी, आता मी लाईव्ह संपवते. बाय सुयश, बाय यशस्वी, बाय इश्कवालालो, बाय अशोक दादा, सगळ्यांना बाय बाय. मिस्टरांचा फोन आलेला त्यामुळे तसं ते बफरिंग झालं. बाय बाय. बाय सोनू, सुयश.